10 நாள் ஆயிடுச்சு. என்ன நடக்குது? என்ன பண்ற? तुम्ही पण तिकडे येऊन राहू शकता. तुम्ही सगळे आरामात मावू शकता. नदी आणि वाऱ्यासारखं वाहू शकता. तुमच्या इकडे असतं तर डोक्याला शॉक, आमच्या इकडे असतं तर एस्ट्रोजनचा शॉक. प्रेम आहे तर गेम आहे, सरळ उलट सगळं सेम आहे. जगाला बघण्याची प्रेम आहे, क्षितिजाला पोहोचण्याची ट्रेन आहे. हरसू तेरी कुदरत के लाखों जलवे, हरसू तेरी कुदरत के लाखों जलवे, राम के दो आँख से क्या क्या देखूं, हरसू तेरी कुदरत के लाखों जलवे, राम के दो आँख से क्या क्या देखूं, रड़े खाके मन चश्मेश तमाशामस, रड़े खाके मन चश्मेश तमाशामस, रड़े खाके